नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात सतत पावसान धुमाकूळ घायल्यान जळीमुळी घरां आणि झाडं पडिल्ली घटना. चित्ताकुला शिवाजी शिक्षण संस्थेच्या आवारात वनमहोत्सव साजरो. 16 जुलैक मुसळधार पावसा लागून मुख्यमंत्र्यांनी कारवारची भेट रद्द. शिरसीत गुडणापुराच्या मृत महिलेच्या कुटुंबाक 5 लाख रुपयाचा चेक मान्य शिवराम हेब्बार यांनी वितरण केलो. कारवार जिल्ह्यात पहिल्याच वेळा मेळ्ळी महिला एसपी. म्हाताऱ्याक लुटिल्ल्या चोराक कुमटा पोलिसांनी केली अटक. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 71 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. सविस्तर खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात सतत पावसान धुमाकूळ घायल्यान जळीमुळी घर आणि झाड पडिल्ली घटना. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात पावसान झपाटून उडयले. न्हंय तुडुंबन होऊ लागले. दिसा पावसाचा अवतार जास्त होऊ लागलो. कारवारच्या कदरा डॅमाचे 3 गेट ओपन करून उदक 10,050 क्युसेक्स भायर काळी नदीत सोडला. सार्वजनिकान आणि न्हंय देगेच्या वास्तव्याक आशिल्ल्यान सावधान रावचो इशारो दिला. करावळी भागातच न्ही तर घाटावेऱ्या तालुक्यात शिरसी, सिद्धापूर, येल्लापूर, दांडेली, हळयाळात खूप पावसाचो तडाखो बसलो. जिल्ह्यात वेगवेगळ्या भागात बरेच कडेन पावसान घर कोसळी घटना घडला. पावस वाऱ्यान झडमड येवन झाडा माडा मोड पण बऱ्याच जाग्यार घराचे नुकसान जाला. जळीमुळी रस्त्यार झाड पण रस्ते ब्लॉक जालात. वादळी वाऱ्यान आणि पावसान 3 दिवसाच्यान जनजीवन ठप्प जाला आणि कितले दिवस या पावसाचो जोर उरतलो हे समजूक येईन जावन सार्वजनिक भयान कंगाळ जाला. कारवार जिल्ह्यात पहिल्याच वेळा मिळाली महिला एसपी. कारवार जिल्ह्यात पहिल्याच वेळा महिला एसपी मिळेल असा. तिगेलें नांव वर्तिका कटियार. हेजे पयलीं तेमी धारवाड आनी बेंगळुरात काम केल्लें. तेमी गेल्या वर्साक लॉकडावनात खूब जाणांक मदत केल्ली. आतां शिवप्रकाश देवराजू हेंगेल्या बदली जाग्यार महिला एसपी वर्तिका कटियार हेमी काम पळयतले. शिवप्रकाश देवराजू हेमी जिल्ह्यात आयले नंतर दक्ष अधिकारी म्हण काम केले आसात. शिवप्रकाश देवराजू हेमी प्रामाणीकपणान काम केले. तेमगेल्या ह्या कामाक कारवारवासी विसरचे ना. 16 जुलैक मुसळधार पावसा लागून मुख्यमंत्र्यांनी कारवारची भेट रद्द. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात विविध कामगारीचे शंकुस्थापना आणि इतर अभिवृद्धीच्या कामगिरीक चालना दिवूक राज्याचे मुख्यमंत्री श्री BS येडियुरप्पा हेमी 16 जुलैक कारवारात आगमन जावचे आशिल्ले. श्री येडियुरप्पा हेमी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतला तर पहिल्याच फावटी उत्तर कन्नड जिल्ह्यात येवचे आशिल्ल्यान जिल्ह्यात जोरदार स्वागताची सिद्धता जाली. तरी तेमी ऐन वेळार हो कार्यक्रम रद्द केल्ल्यान पक्ष प्रमुखांनी निराशा जाली. मुख्य म्हणल्यार जुलै 16 तारखेक मुख्यमंत्र्याच्या हातान कारवारच्या जिल्हा स्पर्धेचे 150 कोटी खर्चाचे शंकुस्थापना करची कारवार शासकीय रुपाली नायक हेमी संपूर्ण सिद्धता केल्ली आणि इतर अभिवृद्धीची कामाक चालना दिवचे आशिल्ले. मुख्यमंत्र्याच्या आगमनासाठी शहर सुसज्जित केल्ले. पूर्व नियोजनाप्रमाणे 16 जुलै तारीख नक्की केल्ली जाल्यार मुसळधार पावसान आणि प्रतिकूल हवामानान हो कार्यक्रम फुडें ढकललो अशें कळयलां. आता जुलै 23 तारखेक किंवा 2 तारखेक फिक्स करून मुख्यमंत्री कारवार येतले. या वेळार येयले ना म्हण पक्ष प्रमुख नाराज जाले तरी पुढे तेमी येतले हो एक जनतेक आनंदाचो संदेश मनात आसा.
हत्याराक लुटिल्ल्या चोराक कुमटा पोलिसांनी केली अटक. कुमटा शहरा लागीं SBIच्या ATMात एक म्हातार मनशाक मदत करता ह्या हेतून ATM बदल करून पैसे लुटच्या आरोपीक कुमटा पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी अटक केल्ल्या संशयित आरोपीले नाव किरण कुमार. हो हासन जिल्ह्यातलो चन्ना रायपटना तालुक्याचो. सध्या हो मैसूर जिल्ह्यात गिरीदर्शिनी हिंगा रावतालो. मदत करता ह्या हेतून ATM बदल करून त्या ATMांतल्यान 70,900 रुपये काढले. या प्रकरणात कुमटा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. नंतर CCTV कॅमेऱ्याच्या सहाय्यान चोरालो शोध घेवच्याक पोलीस यशस्वी झाले. कारवार चित्ताकुलाच्या शिवाजी शिक्षण संस्थेच्या आवारात वन महोत्सव साजरो. कारवार चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीच्या शिवाजी शिक्षण संस्थेच्या आवारात वन महोत्सव कार्यक्रम झालो. या वेळार चित्ताकुला ग्रामपंचायत अध्यक्ष स्वाती देसाई, उपाध्यक्ष रीना वांयगणकर, अरण्य खात्याचे अधिकारी, शिक्षण संस्थेचे कर्मचारी हजर आशिल्ले. सतत 5वे दिवस मुसळधार पावसा लागून काणकोण तालुक्यात जनजीवन विस्कळीत. काणकोण बुधवार सलग 5वे दिवस मुसळधार पावसान हजेरी लायल्यान जनजीवन विस्कळीत जाले आसा. मुसळधार पावसा लागून अनेक भागात रस्ते उदका सकयल गेले आसात. आज सकाळपासून पावस सुरू आशिल्ल्यान वाहतूक थंड आशिल्ली. आज दिवसभर जनजीवन विस्कळीत जाल्ले, ताका लागून आज चावडी बाजार ओस पडिल्लो दिसून येयलो. आज बहुतेक भागात न्हंय व्हळ भन व्हांवू लागिल्ले. शेतां बीन उदका सकयल गेल्ली. काल पडिल्ल्या मुसळधार पावसामुळे आगस लोलये हांच्या कृष्णा मंदिरा कडेन वयच्या रस्त्यार दरड कोसळ्ळी. या संबंधी माहिती मेळताच सरपंच सचिन नाईक, माजी सरपंच अजय लोलयेकर व अन्य पंच सदस्य घटनास्थळी दाखल झाले आणि JCBच्या सहाय्यान कोसळलेली माती व फातर बाजून केले. पण दरड कोसळचे चालूच आशिल्ले. काणकोणचे मामलेदार विनोद दलाल व अन्य सहकार्यान घटनास्थळार धाव घेऊन पाहणी केली. शिरसीत गुडनापूर मृत महिलेल्या कुटुंबाक 5 लाख रुपयाचो चेक मान शिवराम हेमी वितरण केलो. शिरसी उत्तर कन्नड जिल्ह्यात गेल्ल्या 4-5 दिवसाच्या मुसळधार पावसान जिल्हो पूर्ण झपाटून उडयला. कित्येक जणांली घरा, झाडा, माड पण नुकसान झाला. शिरसी तालुक्याच्या गुडनापूर ग्रामपंचायत व्याप्तीत गुंडगेहळ ग्रामात मुसळधार पावसान घराची वणत कोसळणं श्रीमती यशोदा बंगारी गौडा ही महिला जागेरच मरण पावली. त्यावेळार उत्तर कन्नड जिल्ह्याचो उस्तुवारी मंत्री श्री शिवराम हेपार हेमी शिरसीत अन्य कार्यक्रमात हजर आशिल्ले. ही दुर्घटना घडिल्ली कळताच तो कार्यक्रम अर्धारत दवरून श्री हेब्बार हेमी दुर्घटना स्थळार भेट दिवन मृताल्या कुटुंबाक सांत्वन केले आणि मृताल्या अंतिम संस्काराक वैयक्तिक मदत केली. सरकारी मदत म्हणल्यार प्रकृती विकोप परिहार निधींतल्यान 5 लाख रुपये मृताल्या कुटुंबाक 48 तासां भितर दिवची अधिकाऱ्यां सुचयले आणि आज सकाळी 9:30 वाजता 5 लाखाचो चेक मृताल्या कुटुंबाक वितरण केलो. या वेळार स्थळीय मुखंड आणि सरकारी अधिकारी हजर आशिल्ले. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 71 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 6, अंकोला 12, कुमटा 19, होन्नावर 17, भटकळ 3, शिरसी 7, सिद्धापूर 1, येल्लापूर 2, मुनगोड 2 आणि हळयाळ 2 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 47 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 2, अंकोला 6, कुमटा 7, होन्नावर 7, भटकळ 1, शिरसी 16, येल्लापूर 3, मुनगोड 4 आणि जोयडा 1 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 52,355 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तशेंच 51,243 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 399 कोरोना रुग्ण उपचार घेती आसात. तितूंत भितर 40 रुग्ण हॉस्पिटलात आणि 359 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेती आसात. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 713 कोरोना रुग्णालय मरण जाल्ले आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.